नमस्कार, मी जोईली. आपण पाहताय कोकण साधलाय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा आता शांत झालेला आहे. प्रचाराच्या तोफा थंडवल्या आहेत, मात्र उमेदवारांची धाकधूक कमालीची वाढली आहे. आजचा दिवस, आजची रात्र ही त्यांच्यासाठी फार निर्णायक ठरणार आहे. मात्र काय घडतंय ते 23 तारीखलाच समजेल. मतदारांचा कौल कुणाला आहे ते 23 तारीखलाच समजेल. मात्र उद्याचा दिवस हा फार महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या सगळ्या उमेदवारांचं भवितव्य आहे ते मतपेटीत बंद होणार आहे. त्यामुळे आता यासाठी प्रशासन सुद्धा सज्ज झालंय. मात्र आताची 2024ची ही निवडणूक आहे ती अतिशय अस्तित्वाची लढाई म्हणून इथं पाहिलं जातं. तर इथं नेमकं काय घडणार आहे, कुठले फॅक्टर महत्त्वाचे ठरणार आहे, या सगळ्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम. मॅडम, आपलं स्वागत. आता आपण पाहतोय की प्रचार प्रचंड शांत झालाय. आता जसा धुरळा उडत होता प्रचाराचा, ते वातावरण कमालीचं बदललं आणि शांतता सगळीकडे दिसतीये. मात्र धाकधूक वाढलेली आहे आणि जसं म्हणतात की प्रचार संपला तरी आत्ताची रात्र किंवा आत्ताचा काही उरलेला क्षण हा फार महत्त्वाचा ठरतो. कंदील प्रचाराचा पण एक परंपरा आहे, प्रथा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे आता नेमकं सध्या सिंधुदुर्गात काय घडतंय? नक्कीच जुईली, काल संध्याकाळी 5 वाजता प्रचार संपला अधिकृतरित्या. आणि त्यानंतर जे काय आहे हे उमेदवारांच्या धाकधुकीचाच हा खरं तर हे 48 तास जे आहेत ते निश्चितच उमेदवारांच्या धाकधुकीचा कालावधी असतो. प्रचार संपलेला असतो, काही ठराविक तास उरलेले असतात आणि त्याच्यानंतर जे काही मतदारांचं मत असते ते मतपेटीमध्ये बंद होणार असते. काय होणार आहे, कसं होणार आहे, काय होऊ शकते याची कोणालाच काही कल्पना नसते. आणि त्यामुळे जे काय आहे ते आता काय घडणार आहे, उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे या 7 वाजल्यानंतर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदार कशा पद्धतीने रिस्पॉन्स देत आहेत, काय पद्धतीने ते मतदानाला कशा पद्धतीने येत आहेत, यापासून कशा पद्धतीचं आपलं सगळं झालेलं आहे याचा सगळा लेखाजोखा आजच्या दिवसामध्ये 100% हे जे कोणी आहेत उमेदवार ते 100% करत असणार आहेत. आणि याचा जर विचार केला तर एकूणच आपण जे काही बघतोय, म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये प्रचाराचा धुरळा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उडालेला होता. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने प्रचाराचं जे काही डोर आहे ती त्यांनी सांभाळलेली होती. मुख्यमंत्र्यांपासून सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत अशा पद्धतीच्या आणि अशा लेवलपर्यंतचे प्रचाराचे म्हणजे स्टार प्रचारक आले. काही ठिकाणी सभा झाल्या, काही ठिकाणी कॉर्नर सभा झाल्या. परंतु यावेळेसचा मुख्य जो काही डोर होती ती घरगुती प्रचारावरती होती. डोर टू डोर जाऊन जो काही प्रचार केला जात होता त्याच्यावरती जास्ती होती. त्यामुळे अगदी मतदारसंघातल्या एकनेक घरापर्यंत आपण कसे पोहोचू याकडे प्रत्येक उमेदवाराचा कल होता, हे मात्र आपण बघत होतो. आपल्या मतदारसंघातल्या गावातल्या अगदी शेवटच्या टोकाच्या गावापर्यंत आपण जाऊ आणि तिथल्या मतदाराला आपण कन्व्हिन्स करू इथपर्यंतची यावेळेसची तयारी होती. आणि त्या अनुषंगाने प्रत्येक 3ही मतदारसंघांमध्ये जे कोणी उमेदवार होते ते प्रत्येक घराघरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत होते. बाजारपेठांमध्ये फेऱ्या निघत होत्या आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान होईल, जास्तीत जास्त मतदान व्हावं याच्यासाठी प्रशासनाने देखील तयारी केलेली आहे. आपल्याकडे जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांच्यासाठी गृह मतदानाची सोय होती. त्या अंतर्गत देखील अनेक मतदारांनी मतदान केलेलं आहे. जे कोणी सरकारी कर्मचारी होते, अगदी दस्तूरखुद्द जिल्हाधिकाऱ्यांनी देखील काल त्यांचं मतदान केलेलं आहे, पोस्टल मतदान केलेलं आहे. अशा पद्धतीचं मतदान झालेलं आहे. त्यामुळे आजची रात्र ही निश्चितच एका दृष्टीने असं म्हणतात की जागा राहा, रात्र वैरायची आहे, असं ही सुद्धा म्हण आहे. आणि दुसरीकडे आहे की बाबा आपण जे काही केलेलं आहे काम त्याचं आपल्याला निश्चितच उद्या मतांच्या रूपामध्ये त्याचं जे काही दान आहे ते मिळणार आहे. त्यामुळे काही उमेदवार तशा पद्धतीने निश्चिंत सुद्धा असतील. बरोबर. आता आपण थोडासा 3ही मतदारसंघाचा आढावा घेऊया. तर सुरुवातीला आपण येऊया सावंतवाडी मतदारसंघामध्ये. इथे चुरशीची लढत आहे, अस्तित्वाची लढाई इथे विशेषतः मानली जाते आणि चौरंगी लढत आहे. त्यामुळे फार सगळ्यांचं लक्ष या मतदारसंघाकडे आहे. काय वाटतं, कशा पद्धतीनं प्रचारातले महत्त्वाचे फॅक्टर होते किंवा आता सध्या मतदानावर कुठल्या प्रकारचा परिणाम या सगळ्याचा होऊ शकतो, किंवा सावंतवाडी मतदारसंघावर विशेष लक्ष कशामुळे वेधलं गेलेलं आहे?
एकूणच संपूर्ण जिल्ह्यातल्या 3 मतदारसंघांपैकी फक्त सावंतवाडी मतदारसंघ असा आहे की जिकडे चौरंगी लढत होते. हो. एकीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नव्याने त्या पक्षात आलेले राजन तेली हे उमेदवार आहेत. दुसरीकडे इथे गेली 3 टर्म आपला आमदारकी अनुभवणारे दीपक केसरकर जे शिंदे सेनेकडून उभे आहेत. तिसरं अपक्ष उमेदवार म्हणून राहिलेले आहेत अर्चनाताई घारे की ज्यांना उमेदवारी मिळणार अगदी शेवटच्या क्षणापर्यंत हे झालेलं होतं, परंतु त्यांना AB फॉर्म न मिळाल्यामुळे आघाडी धर्माच्या ह्याच्यामुळे त्या अपक्ष म्हणून राहिलेल्या आहेत. आणि चौथ्या आहेत विशाल परब की ज्यांनी अपक्ष म्हणून उमेदवार अर्ज भरलेला आहे. त्यामुळे चौरंगी लढत या मतदारसंघामध्ये होते. तसं जर बघितलं तर ह्या मतदारसंघाचे म्हणजे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे काही मुद्दे होते ते सगळीकडे इथून तिथून कॉमन आहेत. जे काही आहे ते म्हणजे लोकांनी आतापर्यंतचे हे बेरोजगारीचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, इथल्या विकासाचे प्रश्न असतील, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा GDP कसा वाढेल याचे प्रश्न असतील, इथल्या लोकांना विकासात्मक दृष्ट्या पुढे जाण्यासाठी काय काय करायला पाहिजे अशा पद्धतीचे प्रश्न असतील. हे सगळे प्रश्न हे विकासात्मक किंवा जे जनरल आपल्या निवडणुकीचे असतात ते तर आहेतच, परंतु काहींनी ही आपली शेवटची हे आहे निवडणूक आहे अशा पद्धतीचं भावनिक आव्हान देखील केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मत द्यावं अशा पद्धतीचं देखील भावनिक आव्हान केलेलं आहे. आणि या ह्याच्यामध्ये जर बघितलं तर 4ही उमेदवारांना अत्यंत चुरस आहे या मतदारसंघामध्ये. आजच्या घडीला म्हणजे जसा एखाद्या मतदारसंघाचा आपण होरा बांधू शकतो तशा पद्धतीचं कुठलंच काही हे म्हणजे आपण नेहमी एक असते की बाबा अशा पद्धतीचं होईल किंवा तशा पद्धतीचं होईल, परंतु इथे आज कोणीच म्हणजे असं संपूर्ण जर बघितलं तर एक संमिश्र असं वातावरण सावंतवाडी मतदारसंघामध्ये आहे. आणि उद्या बघूया काय होतंय. निश्चितपणे या उमेदवारांनी त्यांच्या मतदारांना कशा पद्धतीने कन्व्हिन्स केलेलं आहे त्याच्यावरती उद्या मतांचं दान त्यांना मिळेलच. बरोबर. जसं आता तुम्ही म्हटलात की या मतदारसंघाबद्दल सांगता येत नाहीये किंवा कुठला अंदाज बांधता येत नाहीये, तशीच परिस्थिती काहीशी कुडाळ मालवणमध्ये सुद्धा आहे. आता तिथे थेट लढत दोघांमध्येच होतीये तरी सुद्धा एवढं कन्फ्युजन निर्माण झालेलं आहे. आणि बऱ्याच जणांना आपण जेव्हा विचारतो किंवा चर्चा करतो त्यामध्ये असं म्हटलं जातं की अशी ही एकमेव निवडणूक असेल आतापर्यंतच्या काही वर्षांमधली की ज्यात कुठलाच अंदाज बांधता येत नाहीये. काय वाटतं या मतदारसंघात काय होईल? निश्चितच कसं आहे तिथेही 2 तुल्यबळ असे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. निलेश राणे की जे माजी खासदार राहिलेले आहेत त्यांनी देखील शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते उमेदवार म्हणून आहेत. आणि गेली 2 टर्म या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून आपलं अस्तित्व ज्यांनी टिकून ठेवलेलं होते ते वैभव नाईक पुन्हा एकदा उभाठा गटाकडून आपली उमेदवारी हे करतायत. या सगळ्यांचा जर विचार केला तर दोन्ही उमेदवारांनी आपापल्या परीने संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी म्हटलं तसं त्यांनी गृहभेटींवरती जास्ती भर दिलेला आहे. प्रत्येक घरापर्यंत पोहोचून त्या मतदारांना कन्व्हिन्स करणं हे त्यांनी काम केलेलं आहे. मग अगदी पार माणगावपासून इथे मालवणपर्यंत असो त्यांनी दोन्ही उमेदवारांनी प्रत्येक गावागावामध्ये आपण आपला स्वतःचा प्रचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावातल्या मतदारांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्येकाने दोन्ही उमेदवारांनी तशाच पद्धतीने काम केलेलं आहे. आणि एकूणच जर बघितलं तर कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर ह्यावेळेस दोघांचेही कार्यकर्ते बऱ्यापैकी सक्रिय झालेले होते. दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे जरी आपल्याबरोबर उमेदवार नसला तरी कार्यकर्त्यांनी त्यांच्या पातळ्यांवरती त्यांच्या गावांमध्ये जाऊन चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आणि तसं जर बघितलं तर तिथे देखील काटेकी टक्कर आहे. बरोबर. आजच्या जर घडीला जर बघितलं तर कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर आहे. काय कोणाचंही म्हणजे काही होऊ शकते. इथेही पारडं फिरू शकते, तिथेही पारडं फिरू शकते. उद्याच्या मतदानावरती अवलंबून आहे कशा पद्धतीचं उद्याचं वातावरण असेल किंवा 23 तारखेला काय होईल हे आपल्याला समजेलच. परंतु दोन्ही उमेदवारांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी जो प्रचाराचा वेग पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत चांगला ठेवलेला होता.
एकन एक घरापर्यंत एकन एक मतदारापर्यंत पोहोचण्याचा दोघांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा परिपाक काय होतो आपल्याला समजेल. बरोबर. आता कणकवली विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर आता कुठल्याही घटना घडल्यानंतर इथे पहिले पडसाद उमटतात हो. आणि तसेच यावेळी सुद्धा ते काही अपवाद राहिले नाहीयेत. इथे सुद्धा पहिल्यापासून ट्विस्ट येताना आपल्याला पाहायला मिळाले. ते आतापर्यंत शेवटपर्यंत हे बरोबर. चालूच राहिलेलं होतं. अनेक मोठ्या प्रचार सभा सुद्धा पहिल्यांदा आधी कणकवलीत होतात, त्यानंतर त्याचं परिणाम सिंधुदुर्गात उमटतात किंवा राज्यभरात उमटतात. तर काय वाटतं इथं काय परिस्थिती निर्माण झाली? इथे देखील आता नितेश राणे हे भाजपच्या कमळ चिन्हावरती लढतायत आणि त्यांच्या अगेन्स्ट संदेश पारकर यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी दिलेली आहे. संदेश पारकर हे जरी इथले असले त्यांनी ते कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांना कणकवली शहर निश्चितपणे चांगल्या पद्धतीने ओळखते अशा पद्धतीचे आहे. त्यांना जेवढे दिवस मिळालेले होते प्रचारासाठी त्याच्यामध्ये त्यांच्या परीने त्यांचा प्रचार केलेला आहे. नितेश राणे हे एक असं रसायन आहे की त्यांची नेहमी प्रचाराची एक स्ट्रॅटेजी ठरलेली असते आणि त्या स्ट्रॅटेजीप्रमाणे ते प्रचार करत असतात. यावेळेसही त्यांनी एक प्रचाराचा वेगळा फंडा केलेला होता. त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन शहरांमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांना प्रत्यक्ष भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला आणि त्या पद्धतीने जर बघितलं तर त्यांच्या रॅली किंवा बाजारांमध्ये जाऊन प्रत्यक्ष लोकांना दुकानातल्या लोकांना भेटणं अशा पद्धतीचा जो काही प्रचाराचा त्यांनी जो एक त्यांचा टेम्पो ठेवलेला होता तो अगदी काल शेवटच्या क्षणापर्यंत ठेवलेला होता. काल दुपारी देखील कणकवलीमध्ये त्यांची एक रॅली झालेली होती. अशा पद्धतीने त्यांनी प्रचाराचा एक आपला जो काही रॅपो आहे तो ठेवलेला होता आणि नितेश राणेंची रणनीती ही एक स्पेशलाइज रणनीती असते म्हणून नेहमी इलेक्शनच्या वेळेस बोललं जाते. तशीच रणनीती त्यांनी यावेळेसही आखलेली असणार 100%, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मतांचं दान आपल्याला मिळेल. संदेश पारकरांच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पद्धतीने जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यांनी स्टार प्रचारकांना आणलेलं होतं, त्यांच्यामार्फत प्रचाराचं हे झालं. अगदी आदित्य ठाकरे आलेले होते, सुषमा अंधारे आलेल्या होत्या, त्यांच्यामार्फत तिकडे त्यांच्या वतीने प्रचार झालेला होता. नितेश राणेंसाठी देवेंद्र फडणवीसांची सभा होणार होती परंतु खराब वातावरणामुळे ऐन वेळेस त्यांची सभा तिथे होऊ शकली नाही. परंतु त्यांनी दोघांनी म्हणजे संदेश पारकर यांना कमी कालावधीमध्ये उमेदवारीचा हे मिळून त्यांनी एक प्रचाराचा त्यांचा एक सायमल्टेनियसली सुरू ठेवलेला होता आणि नितेश राणे जे इलेक्शनच्या ह्याच्यातले एक चतुर व्यक्ती म्हणून ज्यांना ओळखलं जाते त्या पद्धतीने त्यांनी त्यांची रणनीती आखून त्यांची प्रचाराचा जो काही धडाका होता तो त्यांच्या पद्धतीने सुरू ठेवलेला होता. त्यामुळे उद्या पुन्हा एकदा असंच हे आहे. आता सध्याला काय भात कापणीचा सीझन आहे. पावसामुळे हे जे काही भात कापणी होती ती बऱ्यापैकी पुढे गेलेली होती. अनेक लोकांचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे ते आहे भात कापणी आणि पुढचा कुळीत उडीद जो पेरणीचा हंगाम आहे तो देखील आत्ताचाच आहे. त्यामुळे हे सगळं हे करून संपूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकरी वर्ग आणि मतदार हे कुठल्या वेळेला बाहेर पडतात आणि मतदान करतात याच्यावरती किती टक्के मतदान होते, नवमतदार या मतदानाकडे कशा पद्धतीने बघतायत आणि ते किती उद्युक्तपणे मतदारासाठी बाहेर पडून येत आहेत याच्यावरती देखील इथल्या मतदानाचा जी काही टक्केवारी आहे ती अवलंबून राहील. अर्थात. आणि आता प्रशासन सुद्धा त्यासाठी विशेष मेहनत घेत आहे. काल आपण प्रेस पण ऐकल्यात त्या म्हणजे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी सुद्धा आवाहन केले की 100% मतदान होण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी बाहेर या, मतदान करा. एसपींची पण काल प्रेस झाली त्यामध्ये सुद्धा त्यांनी कशा पद्धतीनं सुरक्षा असेल ते सुद्धा सांगितलंय. पण आता नवीन टेक्नॉलॉजी जी म्हणतो त्या इथे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर ड्रोनचा सुद्धा आता वापर होणार आहे. त्यामुळे सगळ्या यंत्रणा ह्या एकदम सज्ज झालेल्या आहेत. आज सकाळपासून आपण काही दृश्य पण पाहिलीत की अनेक मतदान केंद्रावर सुद्धा आता ते कर्मचारी तैनात होत आहेत. त्यामुळे सगळीकडे एकदम पोलीस यंत्रणा ही सुरक्षेसाठी तैनात झालेली आतापासूनच आपल्याला पाहायला मिळते. पण आता राहून मुद्दा हाच राहतोय की मतदारांना पुन्हा एकदा बाहेर पडण्याचं आवाहन असतं. लोकशाहीतला एक महत्त्वाचा अधिकार आपल्याला या मतदानामुळे मिळाला आहे आणि आत्ता जेवढा आपल्या एका मताला जेवढी किंमत आहे तेवढी कशाचीच किंमत होऊ शकत नाही. त्यामुळे आपले एक मत उद्याचं आपलं भविष्य ठरवणार आहे. कशा पद्धतीनं आवाहन करा? नाही, निश्चितच आपणच निवडून देणारे असतो आणि आपलं जे काही भविष्य असेल तू जे म्हणालीस
की लोकशाहीचा हाच हे आहे की आपण आपल्या ज्या उमेदवाराला निवडून देणार असतो त्याच्यामध्ये आपण आपलं प्रतिबिंब बघत असतो आणि त्याला निवडून देत असतो. अशा पद्धतीने जर बघितलं, मी मगाशी जसे 3-4 कॅटेगरीज की नवमतदार हा एक आहे आपल्याकडे, चांगल्यापैकी आहे. आपल्याकडे जे आहेत आता शेतकरी वर्ग आहे, दुसरा व्यापारी वर्ग आहे, तिसरा महिला आपल्या जिल्ह्यामध्ये जास्ती आहेत, म्हणजे महिलांचं प्रमाण हे आपल्या जिल्ह्यामध्ये जास्ती आहे. त्यामुळे ह्या जी काही कॅटेगरी आहे या सगळ्यांनी जास्तीत जास्त भरभरून मतदान करून हा जो काही लोकशाहीचा आपला उत्सव आहे तो अत्यंत आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने साजरा करणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. या सगळ्या बाबींमध्ये अनेक वेळेस एक नकारात्मक कुठेतरी त्याला झालर दिली जाते, परंतु ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष न देता मतदान जास्तीत जास्त व्हावं हे आपल्यासाठी सुद्धा भूषणावह आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3ही मतदारसंघांमध्ये जर जास्ती मतदान झालं तर हे सगळ्यांच्या म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकशाहीला बळकट करणारा जो वर्ग आहे तो तितकाच सक्षम आहे हा कुठेतरी मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात नाही भारतामध्ये कुठेतरी जाणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने जरी बघितलं तरी ह्या अनुषंगाने मतदानाचं जी काही टक्केवारी आहे ते वाढवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे. प्रशासनाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आजच 3ही प्रांताधिकारी म्हणजे तहसीलदार कार्यालयातून त्या गावांमध्ये त्यांच्या टीम रवाना झालेल्या आहेत. सुदैवाने आपल्याकडे कुठेही एकही संवेदनक्षम असं केंद्र, मतदान केंद्र आपल्याकडे नाही आहे. सगळीकडे व्यवस्थित व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता जो काही वातावरण आहे ते देखील चांगलं झालेलं आहे. कालपासून जराशी थंडी पण पडायला लागलेली आहे, त्यामुळे उन्हाचा जो काही चरका होता किंवा पावसाचं जे काही सावट होतं ते आता या वेळेस निश्चितपणे नसणार आहे. त्यामुळे या सगळ्या म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस प्रचंड उन्हाळा होता, म्हणजे त्यावेळेस उष्म्याने उमेदवारांपासून मतदारांपर्यंत सगळेजण हैराण झालेले होते. परंतु यावेळेसचं वातावरण एक उल्हासित करणारं असं वातावरण आहे. त्यामुळे निश्चितच या वेळेसचं जे काही आपलं मतदान आहे ते जास्तीत जास्त होईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नावलौकिक संपूर्ण भारतामध्ये होईल असं आपण आशा करूया. अगदीच मॅडम, धन्यवाद. महत्त्वाची माहिती दिली आणि चर्चा झाली. पण उद्याचा दिवस फार महत्त्वाचा ठरणार आहे. तो जसा उमेदवारांसाठी असेल तसाच तो सिंधुदुर्गच्या भवितव्याचा सुद्धा ठरणार आहे. त्यामुळे मतदारांना आवाहन आहे की तुमचा मतदानाचा हक्क तुम्ही नक्की बजावा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मतदान होतं आहे, त्यामुळे उपस्थित राहून आपलं मतदान नक्की करा. पण याचबरोबर आता सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे ते उद्याच्या होणाऱ्या मतदानाकडे. आणि आता किती कोणाला मतं पडतात, कोणाला कसा कौल मिळतोय त्यावर नेमकं या उमेदवारांचंही भवितव्य ठरणारच आहे, पण सिंधुदुर्गचं पण मतदान भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे आता हे पाहावं लागणार की सिंधुदुर्गचा आणि आपापल्या मतदारसंघाचा आमदार कोण याचं उत्तर आपल्याला 23 तारीखला मिळणार आहे. मात्र उद्याचा दिवस हा फार महत्त्वाचा ठरतोय. आता इथंच थांबतोय. मात्र पुन्हा एकदा जाता जाता आठवण करून देते की उद्याचे मतदानाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला कोकणसाद लाईव्हवर पाहता येणार आहे. दिवसभर प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकणसाद लाईव्हवरून मिळेल. त्यामुळे जर तुम्ही आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला जर सबस्क्राईब किंवा फॉलो केलं नसेल तर ते नक्की करा. आणि तुम्हाला काय वाटतं, तुमचा आमदार कोण असेल ते सुद्धा सांगायला कमेंटच्या माध्यमातून विसरू नका. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.